आता आपण बघूया रेनॉल्ड्स डिसीज. रेनॉल्ड्स डिसीज म्हटलं की हे लक्षात ठेवायचं, आपण मिली मूवी बघितली आहे. मिलीमध्ये जान्हवी कपूर काय होतं, त्या मोठ्या फ्रीजमध्ये अडकती आणि ते थंडी तिला सहन होत नाही. मग तिचे एक्स्ट्रीमिटीज आधी पांढरे पडतात, मग निळे होतात, मग रेड होतात. ह्यालाच आपण म्हणतो रेनॉल्ड्स डिसीज. हे का होतं, कारण बॉडीला थंडी सहन होत नाही. म्हणजे बॉडीची जी सेन्सिटिव्हिटी असते टुवर्ड्स कोल्ड ती हॅम्पर होती आणि त्याच्यामुळे थंड काहीच सहन होत नाही. थंड गोष्टींना हात लावला की हा घोळ होऊन बसतं. काय होतं, रेनॉल्ड्स डिसीज. आता हे जे आपण सांगितलं की बोटं पहिलं पांढरी होत आहेत, निळी होत आहेत, लाल होत आहेत, हे का होत आहे, कारण तिथले जे छोटे छोटे आर्टेरियोल्स आहेत त्यांच्यामध्ये वॅझोस्पाझम होत आहे, ते नारो होत आहेत. जर ते नारो झाले तर पुढे रक्त जाईल का, नाही. बरं रक्त कमी पडले तर आपण म्हणतो हात पांढरे होतात. ज्यामध्ये रक्त नसतं त्यांचे हात पांढरे दिसतात. इथे तेच होतं आहे, जर आर्टेरियोल्स नारो होत आहेत मग रक्त जाणार नाही बोटांकडे, ज्याच्यामुळे बोटं आधी व्हाईट होणार, त्यानंतर सायनॉसिस होणार तिथे, त्याच्यामुळे ब्ल्यू होणार, आणि नंतर रिफ्लॅशिंग होणार ब्लडचं तिथे, ज्याच्यामुळे रेड होणार. ठीक आहे. सो आता डेफिनेशन सांगताना काय सांगायचं, रेनॉल्ड्स डिसीजचं कळला काय. रेनॉल्ड्स डिसीज दिस इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर. ऑब्वियसली आपण धमनी विकार बघतोय. सो पहिली लाईन लिहायची, दिस इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर. दिस इज कॅरेक्टराइज्ड बाय एपिसोडिक वॅझोस्पाझम ऑफ स्मॉल आर्टेरियोल्स. ह्यात काय होतं, एपिसोडिक वॅझोस्पाझम. वॅझोस्पाझम मेन लक्षात ठेवायचं, एपिसोडिक वॅझोस्पाझम ऑफ स्मॉल आर्टेरियल्स. आणि हे जे स्मॉल आर्टेरियल्स आहेत हे मोस्टली फिंगर्स किंवा टोजमधले असतात. अँड दिस हॅपन्स इन रिस्पॉन्स टू कोल्ड टेम्परेचर किंवा इमोशनल स्ट्रेस, मोस्टली कोल्ड टेम्परेचरमुळेच. सो रेनॉल्ड्स डिसीज काय, दिस इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर विच इज कॅरेक्टराइज्ड बाय एपिसोडिक वॅझोस्पाझम, दॅट इज narrowing of small arterioles mostly in fingers आणि toes, and this is in response to cold temperature किंवा इमोशनल स्ट्रेस. ह्यात कलर चेंजेस कसे होतात, आधी व्हाईट, ब्ल्यू आणि मग रेड. सो डेफिनेशन कळलं, दिस इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर कॅरेक्टराइज्ड बाय एपिसोडिक वॅझोस्पाझम्स ऑफ स्मॉल आर्टरीज. दिस इज युजली इन फिंगर्स आणि टोज, अँड दिस इज इन रिस्पॉन्स टू कोल्ड टेम्परेचर किंवा इमोशनल स्ट्रेस. आता बुकमध्ये काय सांगितलं आहे बघूया. हे मोस्टली फिमेल्समध्ये होतं. ऑब्व्हियसली जान्हवी कपूर होते त्या मूवीमध्ये. सो हे मोस्टली फिमेल्समध्ये होतं आणि बायलॅटरल असतं. असं नाही होत की एक हात नॉर्मल, एका हातमध्ये हे रेनॉल्ड्स डिसीज झालं आहे, नाही. दोन्ही हातांमध्ये होतं किंवा दोन्ही पायांमध्ये होतं. सो इट इज सीन इन फिमेल्स. दिस इज युजली बायलॅटरल आणि हे मोस्टली अपर लिम्समध्ये होतं. पण तिथलं जे पेरिफेरल पल्स आहे ते नॉर्मल असतं. सो ह्याच्यामध्ये पेरिफेरल पल्स नॉर्मल असतं, अपर लिम्समध्ये होतं. आता हे कशामुळे होतं, दिस इज ड्यू टू अपर लिम आर्टेरियोलर स्पाझम. आपण तेच सांगितलं ना मगाशी की दिस इज कॅरेक्टराइज्ड बाय एपिसोडिक वॅझोस्पाझम. सो ह्याच्यामध्ये तेच होतं आहे, जे अपर लिममधले छोटे छोटे आर्टेरियल्स आहेत त्यांच्यामध्ये स्पाझम होतं आहे, त्याच्यामुळे ते नॅरो होत आहेत. आता हा वॅझोस्पाझम का होत आहे, ते आर्टेरियल्स नॅरो का होत आहेत, दिस इज ड्यू टू ॲबनॉर्मल सेन्सिटिव्हिटी टू कोल्ड. बॉडीची जी कोल्डच्या टुवर्ड सेन्सिटिव्हिटी असते त्यात सगळं गडबड होऊन जातो आणि त्याच्यामुळे कोल्डच्या कॉन्टॅक्टमध्ये आलं की आर्टेरियल्सचं वॅझोस्पाझम होतं आणि रेनॉल्ड्स डिसीज होतं. सो इथे काय सांगितलं आहे, अपर लिममध्ये आर्टेरियोलर स्पाझम होतं अँड दिस इज ड्यू टू ॲबनॉर्मल सेन्सिटिव्हिटी टू कोल्ड. सो एवढं कळलं. आणि ह्याच्यामुळे काय होतं, पहिलं आपण कलर्स काय सांगितलेले, पहिलं व्हाईट, मग ब्ल्यू, मग रेड. आता ह्याचे अकॉर्डिंग आपण सांगायचं की पहिलं होतं ब्लँचिंग, मग होतं सायनॉसिस आणि मग होतं फ्लशिंग. आणि जर स्पाझम खूप वेळ राहिला तर नंतर होतं गँग्रीन. सो कळलं एवढं. आतापर्यंत काय काय सांगितलं, पहिलं तर डेफिनेशन सांगितलं आपण. इट इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर विच इज कॅरेक्टराइज्ड बाय एपिसोडिक वॅझोस्पाझम ऑफ स्मॉल आर्टेरियल्स, मोस्टली हे फिंगर्स किंवा टोजमध्ये असतं. अँड दिस इज इन रिस्पॉन्स टू कोल्ड टेम्परेचर. दिस इज ड्यू टू ॲबनॉर्मल सेन्सिटिव्हिटी टू कोल्ड. आणि ह्यात कलर चेंजेस कसे असतात, स्किन असती व्हाईट, मग ब्ल्यू, मग रेड. इथे काय सांगितलं, हे मोस्टली फिमेल्समध्ये असतं, बायलॅटरल असतं, अपर लिममध्ये होतं. आणि हे जेव्हा होतं तेव्हा जो पेरिफेरल पल्स असतं ते नॉर्मल असतं. यामध्ये आर्टेरियोलर स्पाझम असतं अँड दिस इज ड्यू टू ॲबनॉर्मल सेन्सिटिव्हिटी टू कोल्ड. ह्याच्यामुळे काय होतं, पहिलं तर ब्लँचिंग, मग सायनॉसिस, मग फ्लशिंग, आणि हा स्पाझम खूप वेळ राहिला तर गँग्रीन. आणि जर तुम्ही तुमचे हात थंड पाण्यामध्ये टाकले
तर मग सिम्पटम्स अजून वाढणार, सिम्पटम्स विल ॲग्रिवेट. आणि अजून हे कशामुळे होऊ शकतं, वर्किंग विथ व्हायब्रेटिंग टूल्स. जर तुम्ही रोज व्हायब्रेटिंग टूल्ससोबत काम करताय त्याने तुमचे हात सारखे व्हायब्रेट होतील, तुमची बॉडी व्हायब्रेट होत राहील, ह्याच्यामुळे रेनॉल्ड्स डिसीज होऊ शकतो. सो व्हायब्रेटिंग टूल्समध्ये काय काय होईल, लाईक ड्रिल्ससोबत काम करताय, वूड कटिंग किंवा मशीन बोट्समध्ये बसताय. मोस्टली आता फिशरमॅन जे असतात त्यांना रोज मशीन बोट्समध्ये बसून ट्रॅव्हल करायला लागतं. सो अशा सगळ्या तुम्ही जेव्हा व्हायब्रेटिंग टूल्ससोबत काम करता तेव्हा तुम्हाला रेनॉल्ड्स डिसीज होऊ शकतो. सो व्हायब्रेटिंग टूल्स लाईक ड्रिल्स, वूड कटिंग, मशीन बोट्स. मग नेक्स्ट अजून सांगितले जर रिमोटाईड डिसीज असेल त्याच्यामुळे पण होऊ शकतं. बर्गर्स डिसीजमुळे सुद्धा होऊ शकतं. सो कॉजेसमध्ये काय काय सांगितले, जर तुम्ही थंड पाण्यात हात घातला तर सिम्पटम्स वाढतील. मग जर तुम्ही व्हायब्रेटिंग टूल्ससोबत काम करताय रोज तर सिम्पटम्स वाढतील. मग रिमोटाईड डिसीजमुळे होऊ शकतं, बर्गर्स डिसीजमुळे पण होऊ शकतं. मग आता नेक्स्ट येतं क्लिनिकल फीचर्स. आता स्टार्टिंगलाच आपण सांगितलं होतं हे मोस्टली यंगर फिमेल्समध्ये होतं आणि हे बायलॅटरल असतं, एकाच हातात नाही येत, दोन्ही हातामध्ये होतं. सो पहिलं क्लिनिकल फीचर काय सांगायचं, दिस इज कॉमन इन यंग फिमेल्स अँड कॉमनली बायलॅटरल. आणि हे मोस्टली थंबमध्ये होत नाही, पाममध्ये आणि मीडियल 4 बोट आहेत विथ रिस्पेक्ट टू थंब. म्हणजे इथे आता लिहिलं आहे मीडियल 4 डिजिट्स, म्हणजेच थंबच्या मीडियली कोणते 4 असतात, हे 4 असतात. सो म्हणून इथे मीडियल 4 डिजिट्स लिहिले. एवढं काय लिहायची गरज नाही, आपले जे 4 बोटं आहेत एक्सेप्ट थंब त्यांच्यामध्ये होतं आणि पाममध्ये होतं. थंब इज स्पेअर्ड. सो युजली मीडियल 4 डिजिट्स अँड पाम आर इन्वॉल्ड अँड द थंब इज स्पेअर्ड. आता यात फीचर्स काय असतं, पहिलं तर ब्लँचिंग होतं, ज्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ सिनकोप. मग डस्की सायनॉसिस होतं, ज्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ ॲस्फायक्झिया. आणि मग पेनफुल रेड एंगॉर्जमेंट किंवा फ्लशिंग, ह्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ रिकव्हरी. आता सिनकोप म्हणजे काय, नॉर्मली आपण सिनकोप केव्हा म्हणतो, जेव्हा ब्रेनच्या ब्लड फ्लो अचानक थांबला त्याला आपण म्हणतो सिनकोप. ब्लँचिंगमध्ये पण तेच होते ना, पहिलं काय होतं अचानक ते नारो होतात त्यामुळे ब्लड फ्लो थांबतोय. मग ॲस्फायक्झिया म्हणजे काय की ऑक्सिजनच भेटत नाही आहे ब्रेनला किंवा बॉडीला ऑक्सिजनच भेटत नाही, बॉडी इज डिप्राइव्ड ऑफ ऑक्सिजन, त्याला आपण म्हणतो ॲस्फायक्झिया. सो इथे तसंच थोडंसं होतं, त्यामुळे असे मोठे मोठे टर्म्स वापरले तिथे. सो काय सांगितलं फीचर्समध्ये, पहिलं तर पॅलर किंवा ब्लँचिंग ज्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ सिनकोप. मग सायनॉसिस ज्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ ॲस्फायक्झिया. आणि मग फ्लशिंग किंवा पेनफुल रेड एंगॉर्जमेंट ह्याला आपण म्हणतो स्टेज ऑफ रिकव्हरी. आणि कधी कधी जर व्हॅझोस्पाझम खूप जास्त टाईमपर्यंत राहिलं तर मग जे फिंगर टिप्स आहेत ते गँग्रीन होतं किंवा इस्चेमिक अल्सरेशन होतं. ठीक आहे. आणि अजून सांगितलं क्लिनिकल फीचरमध्ये की जर तुम्ही पेरिफेरल पल्स चेक केला तर तो एकदम नॉर्मल असतो. तर क्लिनिकल फीचर्समध्ये काय काय सांगितलं, पहिलं ते दिस इज कॉमन इन यंग फिमेल्स, हे बायलॅटरल असतं. मग नेक्स्ट सांगितलं हे आता कुठं होतं, हे मेन आहे ना, कुठे होतं, अख्ख्या हातात होतं का नाही, जे आपले 4 बोटं आहेत, मीडियल 4 बोटं आहेत ते, आणि तुमचा पाम इन्वॉल्ड असतो, थंब इन्वॉल्ड नसतो. पण त्यानंतर फीचर्स सांगितलेत, पहिलं होतं पॅलर किंवा ब्लँचिंग, याला आपण होतं स्टेज ऑफ सिनकोप. मग येतं सायनॉसिस दॅट इज स्टेज ऑफ ॲस्फायक्झिया. आणि मग फ्लशिंग किंवा पेनफुल रेड एंगॉर्जमेंट दिस इज स्टेज ऑफ रिकव्हरी. आणि जर व्हॅझोस्पाझम जास्त वेळ राहिलं तर फिंगर टिप्सला गँग्रीन किंवा मग इस्चेमिक अल्सरेशन होतं. आणि जर आपण पेरिफेरल पल्स चेक केला तर एकदम नॉर्मल असतं. मग आता नेक्स्ट येतं इन्व्हेस्टिगेशन्स. इन्व्हेस्टिगेशनमध्ये सगळ्यात बेसिक आपण करणार हिमोग्राम, अजून आपण करणार ESR. तर तिथे ब्लड वेसल्स इन्वॉल्व्ड आहे. सो आपण अँजिओग्राम ऑफ हँड करणार, लिपिड प्रोफाईल करणार जस्ट टू चेक की कोलेस्ट्रॉल वाढलं आहे का किंवा त्याच्यामुळे इथे नॅरोईंग झालं आहे का. सो सेफ साईड आपण लिपिड प्रोफाईल करणार. आणि आपण हायपर कोॲग्युलेबिलिटी स्टेटस बघणार की कोॲग्युलेबिलिटी वाढली आहे का काय, म्हणून इथे नॅरोईंग झालं आहे का, क्लॉट फॉर्म होते म्हणून नॅरोईंग झालं आहे का. सो त्यासाठी आपण करणार हायपर कोॲग्युलेबिलिटी स्टेटस. सो काय काय हिमोग्राम, ESR, ब्लड वेसल्स आहेत म्हटल्यावर अँजिओग्राम ऑफ हार्ट, मग लिपिड प्रोफाईल आणि हायपर कोॲग्युलेबिलिटी स्टेटस. मग लास्टला सांगितली ट्रीटमेंट. ट्रीटमेंटमध्ये पहिलं ते हॅव टू ट्रीट द कॉज. आणि तुम्हाला थंडीपासून भीती वाटते, थंडीच्या टुवर्ड सेन्सिटिव्ह वाढली आहे. सो प्रोटेक्ट युअर सेल्फ फ्रॉम कोल्ड वेदर. मग अवॉइड स्मोकिंग, अवॉइड व्हायब्रेटिंग टूल्स. ड्रग्समध्ये आता इथं जर व्हॅझोस्पाझम होतं आहे तर काय देणार आपण, वेझोडायलेटर्स देणार,
ॲस्पायरिन देणार सो दॅट क्लॉट वगैरे काय होणार नाही. मग ACE इन्हिबिटर्स देणार, नायट्रेट्स देणार. सो ड्रग्समध्ये काय काय सांगितलं, वॅसोडायलेटर्स, ॲस्पायरिन, ACE इन्हिबिटर्स आणि नायट्रेट्स. मग सांगितले सर्वायकल सिम्पथेक्टॉमी. दिस इज डन जेव्हा नॉन हिलिंग डिजिटल अल्सरेशन असतं. जे आपण सांगितलं की एंडला अल्सरेशन होतं, इस्केमिक अल्सरेशन होतं. हे अल्सर जर हीलच होत नसेल तर करायचं सर्वायकल सिम्पथेक्टॉमी. सो ट्रीटमेंटमध्ये काय काय, पहिलं तर प्रोटेक्शन, मग अवॉइड स्मोकिंग, अवॉइड व्हायब्रेटिंग टूल्स. ड्रग्स काय सांगितले, वाझोडायलेटर्स, ॲस्पायरिन, ACE इन्हिबिटर्स, नायट्रेट्स. आणि जर जे अल्सरेशन झालंय ते हील होत नसेल तर मग आपण करतो सर्वायकल सिम्पथेक्टॉमी. सो हे झालं आपलं रेनॉल्ड्स डिसीज. रेनॉल्ड्स डिसीज कळलं, इट इज अ वॅस्क्युलर डिसऑर्डर कॅरेक्टराइज्ड बाय episodic spasm of small arterioles. This is usually in fingers and toes, and this is due to abnormal sensitivity to cold. ह्यात कलर चेंजेस कसे होतात, आधी व्हाईट, दॅट इज ब्लँचिंग, दॅट इज स्टेज ऑफ सिनकोप. मग ब्ल्यू ज्याला आपण म्हणतो सायनॉसिस, दिस इज स्टेज ऑफ एस्फॅक्झिया. आणि मग रेड ज्याला आपण म्हणतो फ्लशिंग किंवा पेनफुल रेड एन्गॉजमेंट, दिस इज स्टेज ऑफ रिकव्हरी. आणि जर हा वॅझोस्पाझम जास्त वेळ राहिला तर मग होऊ शकतं गँग्रीन किंवा मग इस्केमिक अल्सरेशन. आणि अशा सगळ्या केसमध्ये जर तुम्ही पेरिफेरल पल्स चेक केला तर एकदम नॉर्मल वाटणार, एकदम नॉर्मल असणार.